नमस्कार। आमे गत अध्याय किसी बोल को नहीं दादरा तालटी वादन करथिले। आज आमे आउ गोटे ताल वादन करिबा जार नाम होउची रूपक ताल। यह सात मात्रा विशिष्ट। यही ताल रे दुई गोटी शास्त्रीय अनुसार दुई गोटी मत देखा जाए। कई कई कहती विद्वान माने जे प्रथम यार फाँक थाए, कई कई कहती ये ताल फाँक नहीं, मात्र तीन टी ताली अच्छी। दुई मत को आमे समस्ते एपर्यंत मानि नहीं। आसतु से तालटी आमे वादन करिबा। 1 2 3 1 2 1 2 1 2 3 1 2 1 2 तीना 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 धी तीना धीना धी तीन तीन नाना धी धी नाना धी धी नाना तीन धी धी नाना तीन तीन नाना धी ना धा धी ना धा तेरे कटे तीन धी ना धा धी ना धा तेरे कटे तीन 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 नाद धी धी नाद धी धी नाद धी धी धनागिना धी धी धनागिना तीन तीन नाना धी धी धनागिना धी धी धनागिना तीन तीन धी धी धनागिना धी धी धनागिना तीन नाना धी धी नाना धी धी नाना ती नाना धी धी नाना धी धी नाना ती नाना धी धी। एइभଳି स्लो टेम्पोरे आमे किछि बोल नेले तापर पुणी ताकु टिके आमे स्पीड करिबा। धी धी नाना धी धी नाना धी धी नाना धी धी ना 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 धी धा धी ना धी धा धी ना धी धा धी धा धी ना धा धी ना धी धा धी ना धी धा धी ना धी धा धी ना धी ता मधुरे आमे पुणी दादरा छंद को टिके नै परिबा। तीन तीन नाना धा धी ना धा तटे धा धी ना धा तटे तीन तीन नाना धा धी ना धा तटे धा धी ना धा तटे तीन नाना धी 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 नाना धी धी नाना धी धी नाना धी धी नाना तीन तीन नाना धी धी धनागिना धी धी धनागिना तीन नाना धी धी धनागिना धी धी धनागिना तीन तीन नाना धी धी नाना धी धी नाना तीन ताको पुणी आमे तिहाई करिबा। गीत सरिबा तळे से गीत मझिरे पुणी आमे तिहाई मारी ताको काटिबा। तीना तीन तीन नाना तीन तीन नाना धा तीना तीन तीन नाना तेटे धा तेटे धा तेटे तीन तीन नाना तेटे धा तेटे धा तेटे। एई जो तिहाईटी ये ठीक तिहाई नुह, कारण तीन तीन नाना आमे नहीं सारा पर तेटे धा तेटे कहरवा तार तिहाई को आमे नहीं आउछुं। तार स्वतंत्र तिहाई अच्छी सात रु सात जमी तिहाई हो ये तिहाई प्राय कई बजौ ना समस्ते ये तीन तीन नाना तेटे धा तेटे बा तेरे कटे धा तेरे कटे धा तेरे कटे करुँच। आमे वर्तमान से तिहाईटा को टिके अलगा न ये तिहाई आमे वर्तमान सम टू सम नवा। धा तेटे धा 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 तेटे धा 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 तेटे धा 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 तेटे धा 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 तेटे धा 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 तेटे धा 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 तेरे धा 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 तेरे धा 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 तेरे धा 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 तेरे धा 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 तेरे धा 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 तेरे धा धा तीन नाना धी धी नाना धी धी धा तेरे धा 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 तेरे धा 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 तेरे धा धा तीन नाना धी धी नाना धी धी तीन नाना धी धी नाना धी धी धा धा तेरे धा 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 तेरे धा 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 तेरे धा धा तीन
ना धी धी ना ना धी धी तीन तीन ना ना धी धी ना ना धी धी तीन तीन ना ना तेटे धा तेटे धा तेटे धा। मात्रा विशिष्ट रूपक तालटी शिखिले यह आम क्यों गीतर सब प्रयोग करवा यार परवर्ती अध्याय आम सागर जोड़ी रही आम से गीत गुड़ाक बजेबा गाई आम आपण मानक शुणेदेमु।